गुलबुआ। नमस्कार, मी हवालदार बलराम बोलतोय। हो, मी पोहोचलो इथे फॅमिलीसोबत। हो मॅडम, उद्या सकाळीच जॉईन होतो कामावर। बलराम, त्याची बायको आणि त्याचा एक लहानसा 4 वर्षांचा मुलगा ते नुकतेच ST बसमधून खाली उतरले होते। बलराम नावाप्रमाणेच धष्टपुष्ट होता, पिळदार शरीर, ओठांवर जाडजूड मिशा, डोळ्यांत आग, पण मनाने तितकाच हळवा, अशी एकूणच त्याची ओळख होती। डाव्या खांद्यावर एक आणि उजव्या खांद्यावर दुसरी जड बॅग घेऊन तो पुढे चालला होता। पाठी त्याची बायको एका हातात पिशवी घेऊन आणि दुसऱ्या हातात तिच्या मुलाचा हात पकडून त्याच्या पाठीपाठी येत होती। बदल्या ह्या काही पोलिसांना चुकल्या नाहीत। हवालदार बलराम सोबतच त्याच्या मॅडमचीही या एका छोट्याशा गावात बदली झाली होती। अचानक एक 30-35 वर्षांचा तरुण बलरामवर येऊन धडकला। या धडकेने बलरामच्या खांद्यावरची बॅग खाली निसटली, तरी ती बलरामने कशीबशी सावरली। बलराम रागातच त्याला काही बोलणार, तोच तो तरुण त्याची माफी मागून समोर झाडाच्या पाराजवळ बसलेल्या माणसांशी काहीतरी बोलू लागला। तो फार घाबरला होता। त्याच्या चेहऱ्यावरून तरी त्याने भूत पाहिलं की काय असंच वाटत होतं। बलरामने त्याच्याकडे एकदा पाहिलं आणि त्याकडे दुर्लक्ष करून तो तिथून त्याच्या घराच्या दिशेने निघाला। वाटेत चालत असताना त्याला एक पडकं घर दिसलं, दुमजली, एखाद्या जुन्या वाड्यासारखं। त्याकडे पाहून तर असंच वाटत होतं की ते कित्येक वर्ष बंद असावं। त्या घराशेजारीही प्रचंड रान वाढलं होतं। त्या घरातच काय, त्याच्या अंगणातही कित्येक वर्ष कोणी पाऊल ठेवलं नसावं। बलराम तिथून पुढे निघाला। बराच वेळ चालल्यावर शेवटी त्याला त्याचं घर मिळालं। घर तसं जुनंच होतं, जुन्या लाकडी बांधकामाचं, एक कौलारू छत असलेलं। आता पुढील किमान 2-3 वर्ष तरी त्याला इथेच मुक्काम करायचा होता। दुसऱ्या दिवशी तो त्याच्या कामावर रुजू झाला। बलराम पोलीस ठाण्यात यायच्या आधीच काहीतरी गंभीर विषयावर चर्चा सुरू होती। बलराम सोबत ज्या मॅडमची इथे बदली झाली होती त्याच तिथल्या जुन्या मेंबर्सकडून काहीतरी माहिती घेत होत्या। इतक्यातच त्यांचं लक्ष बलरामकडे गेलं। अरे, तुम्ही तिथे का उभे? या आत या। तुमचं नाव काय म्हणालात? बलराम। हा तर बलराम, आपल्याला इथे एका नवीन केस संदर्भात आणलं आहे। बाकी तुम्ही भूत वगैरे तर मानत नाहीत ना? तुम्हाला भूताची भीती तर वाटत नाही ना? त्या मॅडमचा असा प्रश्न बलरामला अपेक्षित नव्हता। तो काही क्षण तोंड आ करूनच उभा राहिला। नाही, म्हणजे हो, थोडी थोडी वाटते। काय बलराम तुम्ही, इतके पैलवान गडी आणि भूताची भीती वाटते म्हणता? बरं ते सोडा। इतक्यात तिथला दुसरा एक हवालदार म्हणाला, बलराम, आता भूताला डरणं मना आहे बरं का? तुम्ही एका घोस्ट डिटेक्टिव्ह समोर उभे आहात। बरं, आता मुख्य विषयाकडे वळू। बलराम, तुम्ही बसून घ्या आणि तुम्ही, आम्हा दोघांना आम्ही इथे यायच्या आधी जे काही घडलं ते सगळं अगदी सविस्तर सांगा। हा तर मॅडम, सगळं काही नेहमीसारखंच सुरू होतं, पण एकदा इथल्या इन्स्पेक्टर यांना एक टीप मिळाली। इथला एक फरार गुंड जवळच्याच मार्केट परिसरात दाखल झाला आहे। मग काय, सरांनी गाडी काढली आणि आम्ही लागलीच मार्केटमध्ये गेलो। पोलिसांची गाडी पाहून तो गुंड तिथून पळू लागला। तो थेट गावातील त्या भूत बंगल्याच्या दिशेने गेला। तो तिथून कुठे गायब झाला। सरांना संशय होता की तो त्या बंगल्यात शिरला आहे, कदाचित एखाद्या खिडकीतून। आम्ही पाहिलं तर खिडक्या आतून बंद केल्या होत्या आणि दाराला बाहेरून कुलूप होतं। त्यांनी लगेचच गोविंदला तिथे बोलावणं धाडलं। गोविंद, त्या बंगल्याचा मालक, तो काही वेळातच तिथे आला। मला या तुमच्या बंगल्याची चावी द्या। साहेब, अहो, हा बंगला श्रापित आहे, झपाटलेला आहे, इथे भूतांचा वावर आहे। खोटं वाटत असेल तर गावात कोणालाही विचारा। गोविंद, मी अशा गोष्टी मानत नाही। आता माझ्यासाठी तो गुंड महत्वाचा आहे। अहो, पण तुम्ही पाहताय ना, दारं खिडक्या तर बंद आहे त्या घराची। कदाचित एखादी खिडकी उघडी राहिली असेल आणि त्यातूनच तो आत शिरून त्याने खिडकी आतून लावली असेल। हे बघ, माझ्याकडे वेळ नाही, लवकर चावी दे, नाहीतर पोलिसांच्या कामात अडथळा आणतोस म्हणून तुला नाईलाजाने आत टाकावं लागेल। एव्हाना त्या परिसरात लोकांची गर्दी जमली होती। सगळे चर्चा करू लागले होते। शेवटी नाईलाजाने गोविंदने बंगल्याची चावी इन्स्पेक्टरना दिली, पण तो स्वतः मात्र त्या बंगल्यापासून लांब झाला। तो लोकांमध्ये येऊन म्हणाला, साहेब, अजूनही सांगतोय, आज जाऊ नका।
तुम्ही त्या आत्म्यांना त्रास दिलात तर तेही तुम्हाला त्रास देणार. इन्स्पेक्टर यांनी गोविंदचं काहीही न ऐकता त्या घराचं दार उघडलं. यासाठी त्यांना जरा जोर द्यावा लागला. दार उघडताच आतून घाणेरडा कुचका वास बाहेर आला. गेली 8-10 वर्ष घर बंद असल्याने लाईटीचं कनेक्शनही काढलं होतं. इन्स्पेक्टर 2 साथीदारांना घेऊन त्या बंगल्यात शिरले. लोक तोंडात बोटं घालून हे सगळं पाहत बसली होती. बराच वेळ शोध घेतला, पण गोविंद बोलला तसं त्यांना आत काहीच सापडलं नाही. इन्स्पेक्टर त्यांच्या साथीदारांसह बाहेर आले, पण आता लोक त्यांच्यापासून 4 हात लांब पडू लागले. ही भीती पोलिसांबद्दलची नव्हती, तर ती त्या अज्ञात शक्तीबद्दलची होती. पुढे त्या इन्स्पेक्टर आणि त्यांच्या साथीदारांना याचे वाईट परिणाम भोगावे लागले. बंगल्यातील भूतं ही आता त्यांच्या घरात शिरली होती. त्यांना त्यांच्या घरात प्राण्यांच्या मांसाचे तुकडे आणि हाडं सापडली. घरात चित्रविचित्र आवाज येऊ लागले. असं म्हणतात त्या सर्वांनाच त्या बंगल्यातील भूतं त्यांच्या घरात दिसली होती. म्हणून मग त्यांनी स्वतःच बदलीची मागणी केली. लोक म्हणतात तो गुंड ज्याच्यासाठी पोलीस त्या बंगल्यात शिरले होते तो तर याच भूत बंगल्याचा शिकार बनला होता. बलराम हे सगळं ऐकून त्याच्या विचारातच हरवला. पोलिसी क्षेत्रात असला तरी तो एक माणूसच होता. त्याच्या 4 गुंडांना कुस्तीत एका वेळी धूळ चारायची ताकद होती, पण भूताशी कुस्ती? बलराम, कुठे हरवलात तुम्ही? डिटेक्टिव्ह म्हणाली. त्या गुंडांचं पुढे काय झालं? त्याला खरंच त्या भूत बंगल्याने संपवलं? बलराम, तू पण ना, कुठे लोकांच्या अफवा ऐकतोस? कालच त्याला दुसऱ्या गावातून पोलिसांनी पकडलं आहे. पण आपल्याला इथे एका स्पेशल कामासाठी आणलं आहे. आपल्याला त्या भूत बंगल्यातील भूताला पकडायचं आहे. त्या घरात पोलिसांच्या नजरेआड नक्कीच काहीतरी शिजत आहे. चला, आपल्याला लगेच कामाला लागायचं आहे. त्या घरमालकाची सगळी कुंडली मला हवी आहे. बलराम, गावातील जुन्या दुकानात या गोविंदविषयी चौकशी कर. त्याच्या आसपासच्या नातेवाईकांकडे, शेजाऱ्यांकडेही चौकशी कर. पण त्या गोविंदशी प्रत्यक्ष मीच जाऊन बोलते. मला त्याचा फक्त पत्ता द्या. त्याच्या राहत्या घराविषयीची ही अफवा नक्कीच त्याच्या एखाद्या शत्रूने पसरवली असणार. या जगात भूत वगैरे काही नसतं. यामागे नक्कीच काहीतरी गूढ असं दडलं आहे. जिथे जिथे भूतं असतात तिथे नेहमीच संशयाला जागा निर्माण होते. जो या सगळ्याच्या मागे आहे त्यानेच आधीच्या इन्स्पेक्टरना मुद्दामून इथून पळवून लावलं. हेच आपल्याला आता शोधायचं आहे. तसे सगळेच आपापल्या कामाला लागले. बलराम गोविंदच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे, दुकानात त्याच्याविषयी जाणून घेत होता. डिटेक्टिव्ह पोलीस ठाण्यात काही जुने रिपोर्ट्स आणि फायली चाळू लागली. काही वेळातच तिला काही धागेदोरे सापडले. बलरामही काही माहिती घेऊन तिथे आला. जसं की गोविंद सध्या काय करतो, त्याची आर्थिक परिस्थिती काय, त्याने शेवटचा तो बंगला कधी सोडला, त्या बंगल्यात शेवटची डागडुजी कधी करण्यात आली, त्या बंगल्याबद्दलची अफवा काय आहे. आणि शेवटी डिटेक्टिव्ह या सगळ्या माहितीच्या आधारे थेट गोविंदकडे गेली. गोविंदला त्याचा स्वतःचा मोठा बंगला असूनही एका छोट्याशा घरात राहावं लागत होतं. त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसूनही त्याला तो बंगल्याची जागा विकता येत नव्हती. गोविंदच्या सांगण्याप्रमाणे हे तिथल्या श्रापित जागेमुळे, आत्म्यांमुळे होत होतं. कोणीतरी त्या घरावर काळी विद्या चेटूक केलं होतं. पण डिटेक्टिव्हला खात्री होती हे कोणाचं तरी कारस्थान होतं याची. गोविंद, मला तुमच्या बंगल्याची एकदा नीट पाहणी करायची आहे. तसा गोविंद धाडकन उभा राहिला. काय? अहो, तुम्ही कशाला उगाच विषयाची परीक्षा घेताय? या आधीच्या इन्स्पेक्टरची काय अवस्था झाली पाहिलत ना तुम्ही. मी तुम्हाला यात काहीच मदत करू शकत नाही. मला एक समजत नाही, तुम्ही का स्वतःचा जीव असा धोक्यात घालताय? कारण लोक मला घोस्ट डिटेक्टिव्ह म्हणून ओळखतात. तुम्ही माझी काळजी करू नका, पण हो, जर तुम्ही मला सहकार्य केले नाही तर मात्र हा सगळा संशय तुमच्यावर जाऊ शकतो, हे लक्षात असू द्या. तुमच्या घरात भूत आहे की नाही मला माहीत नाही, पण हो, तिथे नक्की काहीतरी गूढ दडलं आहे. हे कदाचित तुमच्या दुश्मनांचं कारस्थान असेल. मला मदत करून तुम्ही तुमची स्वतःचीच मदत करणार आहात. आज रात्री बरोबर 10 वाजता मी फक्त 15 मिनिटांसाठी, तेही एकटी, तुमच्या भूत बंगल्यात जाईन. मलाही पाहायचं आहे भूत नेमकं कसं दिसतं ते. मग देताय ना मला तुमच्या भूत बंगल्याची चावी?
गोविंदकडे आता दुसरा कोणताच पर्याय उरला नव्हता. डिटेक्टिव्ह ही बलराम सोबत रात्री बरोबर 10 वाजता त्या बंगल्याजवळ आली. बलराम, तू इथे बाहेरच थांब, पण डोळ्यांसोबतच तुझे कानही उघडे ठेव. मी 10-15 मिनिटांत आत जाऊन येते. बघते भूत नेमकी या बंगल्यात आहेत की माणसांच्या मनात. बलरामने भीतीचा आवंढा गिळला आणि तिथे डिटेक्टिव्हने घराचं दार उघडलं. दार उघडताच आतून तोच भयानक कुजका वास बाहेर आला. आत काळोखालाही लाजवेल इतका गडद अंधार होता. डिटेक्टिव्हने तिच्याकडची टॉर्च बाहेर काढली, पण त्या घरात पाऊल ठेवायचं असेल तर नुसत्या टॉर्चने काम चालणार नव्हतं. डिटेक्टिव्हने तिच्याकडची पिस्तूलही एका हातात पकडली. ती हळूवार एक एक पाऊलं टाकत तिथल्या प्रत्येक गोष्टींवर नजर फिरवत होती. तिथली भयान शांतता कोणाच्याही मनात काबरं भरवू शकली असती. थोडीफार भीतीही त्या डिटेक्टिव्हच्या डोळ्यांतही दिसत होती. तिथे घालवलेला एक एक मिनिट एका तासासारखा वाटत होता, पण हे करण्यामागेही डिटेक्टिव्हचा काहीतरी हेतू होता. तिथे त्या घराबाहेरच्या झाडीत काहीतरी हालचाल होत होती. ती वाऱ्यामुळे होती की अजून कशाने हे सांगता येणार नव्हतं. बरोबर 15 मिनिटांनी डिटेक्टिव्ह त्या घरातून बाहेर आली. काहीही न बोलता डिटेक्टिव्हने बंगल्याला कुलूप लावलं आणि ती सरळ गाडीत जाऊन बसली. बलरामला तर काहीच कळालं नाही. तोही धावत गाडीत जाऊन बसला. त्या झाडीतून मात्र आता 2 डोळे स्पष्ट दिसत होते, जे त्यांच्या गाडीकडे पाहत होते. काय झालं मॅडम, तुम्हाला तिथे काही मिळालं का? नाही, पण लवकरच मिळेल. डिटेक्टिव्हने बलरामला त्याच्या घराजवळ ड्रॉप केलं आणि ती पुढे एकटीच तिच्या घराच्या दिशेने निघाली. डिटेक्टिव्हचा चेहरा आता बदलून गेला होता. ती घरी पोहोचताच तिने तिचं दारातून नीट लॉक करून घेतलं. सर्व खिडक्याही बंद करून घेतल्या. तिने लाईट ऑफ केली आणि ती बेडवर पडून विचार करू लागली. तिचे दोन्ही कान छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. डोळे इथून तिथे घड्याळाच्या टोल्याप्रमाणे फिरत होते. तिच्या हातात तिची लोड केलेली पिस्तूल होती. तिला खात्री होती तिच्यावर आज रात्री नक्की हल्ला होणार. ती फक्त वाट पाहत होती. रात्री 1:30 वाजता तिला कसला तरी करकर असा आवाज आला. तशी ती हळूच बेडवरून खाली उतरली आणि बेडच्या एका बाजूला जाऊन लपली. अचानकच हॉलच्या खिडकीची काच फुटून काहीतरी तिच्या घरात पडलं. डिटेक्टिव्ह सावध झाली. तिची नजर खिडकीवर खिळली होती. बाहेरून भयानक आवाज येऊ लागले आणि खिडकीत एक भयानक काळे कपडे घातलेली एक आकृती उभी राहिली. त्याच्या चेहऱ्यावर संपूर्ण मुखवटा होता. ते किती जण होते हे सांगता येत नव्हतं, पण हीच योग्य वेळ होती. डिटेक्टिव्हने गोळी झाडली. ती त्या काळ्या आकृतीच्या खांद्याला चाटून गेली. मुखवट्या मागचा तो वेदनेने जोरात ओरडला आणि झटकन बाजूला झाला. भूतांना गोळ्याही लागतात तर. कुठे आहेस? हिम्मत असेल तर ये पुढे. त्या गूढ व्यक्तीसाठी हे अनपेक्षित होतं, पण डिटेक्टिव्हसाठी हे आता जरा सोपं बनलं होतं. तिने पाहिलं तर तिच्या खिडकीतून आत एक मेलेलं मांजर पडलं होतं. डिटेक्टिव्हला फक्त घाबरवण्यासाठी त्या गूढ व्यक्तीचा हा खेळ होता. तिला हे कोडं जवळपास उलगडलं होतं, पण तिचा अंदाज जर खरा ठरला तर हे प्रकरण फार भयंकर होतं. तिने सरळ रात्रीच पोलीस स्टेशन गाठलं. तिला असं अचानक आलेलं पाहून तिथले कर्मचारीही विचारात पडले. ती तिथल्या सगळ्या जुन्या फाईल्स पुन्हा एकदा चाळू लागली. सगळं काही स्पष्ट होतं, पण तिला अजूनही एक पुरावा हवा होता, जो त्या बंगल्यात दडला होता. सकाळ झाली तशी डिटेक्टिव्ह तिथे उपस्थित सगळ्या फौजेसकट तिथून थेट त्या भूत बंगल्यात निघाली. सोबत काही कामगारांनाही घेतलं होतं. पोलिसांची फौज बघून तिथे हळूहळू माणसे जमू लागली. डिटेक्टिव्हची नजर तिथे त्या बंगल्यात काहीतरी खास शोधत होती. एक नवीन बांधकाम, प्रत्येक खोल्या. इतकंच नाही तर त्या बंगल्यातील पायाखालची जमीन, भिंती, सगळ्याची तपासणी सुरू झाली. त्यात त्यांना एक भिंत थोडी पोकळ जाणवली. डिटेक्टिव्हने पाहिलं तर तीच एक भिंत ही मूळ बांधकामापेक्षा फार वेगळी वाटत होती. तोडा ही भिंत. काय?
पण या घरचा मालक गोविंद? त्याला काय ते मी उत्तर देईन, तुम्ही तोडा ही भिंत. त्या भिंतीवर कामगाराचा एक हातोडा पडताच त्यात एक भगदाड पडलं आणि त्यातून अत्यंत घाणेरडा वास बाहेर आला. सगळेजण एकमेकांकडे पाहू लागले. बलराम, जा त्या घरमालकाला घेऊन या. डिटेक्टिव्ह त्या बंगल्याबाहेर आली. आत ती भिंत पाडण्याचं काम सुरूच होतं. काही वेळातच बलराम गोविंदला घेऊन तिथे हजर झाला. मॅडम, हा बघा गोविंद घरातून पळण्याच्या पूर्ण तयारीत होता. डिटेक्टिव्हने गोविंदच्या खांद्यावर तिचा हात ठेवला आणि त्यावर हलकासा जोर दिला. तसा गोविंद कळवळला. त्याच्या खांद्यातून रक्त येऊ लागलं. तितक्यात बंगल्यातून 2 पोलीस बाहेर आले. मॅडम, त्या भिंतीतून एकूण 3 बॉड्या निघाल्या. हे ऐकून गोविंदचे डोळे मोठे झाले. पण डिटेक्टिव्हला तर याची आधीच कल्पना होती. हो, एक गोविंदच्या आईची, एक त्याच्या बायकोची आणि एक त्याच्या मुलीची. सगळं काही वेल प्लॅन केलं होतं. डिटेक्टिव्ह प्रत्येक गोष्टीचा खुलासा करत होती. पण मॅडम, हे तुम्हाला कसं कळलं? बलरामने आश्चर्याने विचारलं. सगळं काही आपल्या समोरच होतं, फक्त त्यावर भीतीचं पांघरूण अंथरलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये गोविंदनेच एक मिसिंगची कंप्लेंट दिली होती. साधारण 9-10 वर्षांपूर्वी त्याच्या आईची, बायकोची आणि मुलीची. साधारण तेव्हापासूनच तिथे भूतांच्या अफवा त्याने पसरवायला सुरुवात केली आणि तो बंगला त्याने कायमचा सोडून दिला. गोविंद त्याने केलेले खून लपवू शकत होता, पण हे एवढ्या मोठ्या भिंतीचं बांधकाम, काही लोकांनी बांधकामासाठी लागणारं साहित्य रात्रीच्या वेळी या बंगल्यात आणताना प्रत्यक्ष पाहिलं होतं. हा एक मुख्य पुरावा होता. त्या बंगल्यात शेवटचं बांधकाम हे त्याच काळात घडलं. गोविंदने लोकांना या बंगल्यापासून लांब ठेवण्याचा चांगला प्लॅन आखला होता. या बंगल्याला भूत बंगला बनवून तो बऱ्यापैकी यात यशस्वीही झाला होता. पण कुठेतरी या गोष्टीचा अतिरेक झाला. काल रात्री माझ्यावर हल्ला करून त्याने दुसरी चूक केली, कारण त्या बंगल्यात रात्री मी जाणार हे केवळ गोविंदलाच माहीत होतं. गोविंदला आज पैशांची गरज आहे. तो एका लहानशा घरात राहतो, पण तो बंगला कधी विकू शकला नाही किंवा पाडूही शकला नाही, कारण गोविंद त्याच्याच खेळात बांधला गेला होता. ती भिंत, त्यात आजही मानवी सापळे पुरले होते. तो फक्त इतकंच करू शकत होता की त्या बंगल्यापासून सगळ्यांना लांब ठेवणं. त्याने आधीच्या इन्स्पेक्टरनाही चेतावणी दिली, पण या लोकांसमोरच त्यांनी त्या बंगल्यात प्रवेश केला. त्या बंगल्याची दहशत कायम ठेवण्यासाठी त्याला त्या सर्व पोलिसांना घाबरवणं गरजेचं होतं. त्याला वाटलं हे प्रकरण इथेच थांबेल, पण तो चुकीचा होता. आता याला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेऊन याच्या खांद्यावरील जखमीची तपासणी करा. ही माझ्या पिस्तुलीतून निघालेल्या गोळीची जखम आहे. सगळे पुरावे याच्या विरोधात आहेत. माझं काम होतं या भूताच्या प्रकरणाचं छडा लावणं. त्याने हे खून का केले, कसे केले याची चौकशी सविस्तर नंतर पोलीस ठाण्यामध्ये केली जाईल. माझ्यासाठी ही केस इथेच क्लोज होते. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.